श्री विनायक सुझुकी कुडा गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर। कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली बाजारपेठेत मोठी गर्दी उसळली आहे। भल्या सकाळपासूनच कणकवली बाजारात विक्रेते ग्राहक यांची गर्दी पाहायला मिळते। सातत्याने येत असलेल्या पावसामुळे काहीसा हिरमोड होत होता, तरी विक्रेते ग्राहक यांचा उत्साह कायम होता। आपण आता आहोत कणकवली शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये। कणकवली शहराचा आप्पासाहेब पटवर्धन चौक येथून सुरू होऊन ढालकाठीच्या दिशेने जाणारी ही बाजारपेठ आहे। आपण पाहू शकता गणेशोत्सवाला अवघा जेमतेम एक दिवस शिल्लक राहिला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कणकवली बाजारामध्ये भली मोठी गर्दी उसळली आहे। वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी लोक करतायत। मग त्याच्यासाठी गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी असेल, मात्र त्याही पलीकडे अगदी कपड्यांची दुकानं असतील किंवा अन्य कोणतीही दुकानं असतील, सगळ्या दुकानांमध्ये ग्राहकांची अगदी जोरदार खरेदी सुरू आहे। वास्तविक गेले 3 दिवस पावसाने उसंत घेतली होती। साहजिकच कणकवली बाजारपेठेमध्ये ग्राहकांची संख्याही वाढली होती, विक्रेत्यांचा व्यवसायही तेजीत होत होता। आज अर्थातच गणेशोत्सवाचा आदला दिवस आहे। त्या दिवशीसुद्धा ग्राहक मोठ्या संख्येने बाजारपेठेमध्ये आले आहेत। सकाळपासून पाऊस सातत्याने सकाळपासून कोसळत आहे, पण तरीसुद्धा खरेदी करणाऱ्या गणेश भक्तांचा किंवा ग्राहकांचा उत्साह जराही कमी झालेला नाही। आपण आताही कणकवली बाजारपेठेमध्ये पाहू शकता, अगदी प्रत्येक दुकानामध्ये गर्दी दिसून येत आहे। मग ती दुकानं भलेही कपड्यांची असतील किंवा अगदी अन्नधान्यांची दुकानं असतील, किराणा मालाची दुकानं असतील, ह्या सगळ्या दुकानांमध्ये खूपच गर्दी दिसून येत आहे। दिवसावरती आला आहे कणकवली बाजारपेठेमध्ये ग्राहकांची भरपूर मोठी गर्दी झाली आहे। काय सांगाल त्याविषयी? एक तर पावसाने व्यापाऱ्यांना वाचवलेलं आहे। 4 दिवस पाऊस न पडल्यामुळे किरकोळ व्यापार सर्वांचा होत आहे, पण आज जरा थोडासा पाऊस पडल्यामुळे गिरायकांची चलबिचल झालेली आहे। व्यापार चांगला होत आहे। सर्व व्यापारी समाधानी आहेत। ग्राहक आले आहेत, मुंबईतून रेल्वेने आले आहेत, प्रायव्हेट गाड्याने आले आहेत आणि सर्व ग्राहक आज पूर्वीपेक्षा स्थानिक बाजारपेठेत खरेदी करतायत। कणकवलीच्या बाजारपेठेमध्ये आज भली मोठी गर्दी होत आहे। ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे? ग्राहकांचा चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे। मार्केट चांगल्यापैकी भरलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपण कस्टमरला चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न जास्त करत आहोत। त्याच्यात सकाळपासून ग्राहकांचा चांगलाच आहे, फक्त जरा पाऊस जरा जास्त झाला त्याच्यामुळे ग्राहक जरा फास्ट करतोय, पण चांगला आहे। ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे। एका दिवसावरती आली आहे। कणकवली बाजारपेठेमध्ये ग्राहक मोठ्या संख्येने दाखल झाले आहे। कसा आहे ग्राहकांचा रिस्पॉन्स? ग्राहकांचा खूप चांगला आहे, पण पावसामुळे थोडं जरा ग्राहकांचा पण हिरमोड, कारण का बाजार वगैरे नेतात तेच ह्याच्यामुळे पावसामुळे तर हे, पण ग्राहकांचा उत्साह चांगला आहे। कालपासूनच एक चांगला उत्साह दिसतो आहे आणि फटाक्या किंवा नारळ वगैरे खरेदीसाठी लोकांचे एकच झुंबड उडलेले आहे आणि कणकवली बाजारपेठ कालपासून फुललेली आहे। आज सकाळपासून ग्राहकांचा ओघ कसा होता? खूप चांगला आहे, 100% ओघ चांगला आहे। पावसाचा काही परिणाम जाणवतो का? थोडासा जाणवतो, 100% पैकी कसा 20-30% हे लोकांचं थोडं कमी झालं आहे पावसामुळे। सकाळी चांगल्यापैकी बाजार फुललेला, पण पावसामुळे थोडा आता जरा ग्राहक थोडे कमी झाले असं वाटतं। वाढेल असं वाटतं का? हां, नक्की 100% पाऊस नसला तर वाढणार, कारण कणकवलीची जी परंपरा आहे, आदल्या दिवशी बाजार फुलत असतो, फक्त पावसावर अवलंबून आहे।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.